व्यासपीठावर उपस्थित महामहिम राज्यपाल पशुपतीजी, महामहिम राज्यपाल राजेंद्रजी, अनघाजी आणि इतर सर्व बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, माझ्या बाबतीत वक्तृत्वाच्या बाबतीत असं पूर्वीपासून मी हे ठेवलेलं आहे की मी खूप अनौपचारिक सुरुवात करतो. लोकभवनच्या या दरबार हॉलमध्ये अनौपचारिक सुरुवात कशी करायची याचं दडपण आत आल्यापासून माझ्यावरती होतं, कारण मुळातच वास्तू औपचारिक आहे. तिथे अनौपचारिक सुरुवात कशी करायची आणि आधीच्या साऱ्या वक्त्यांनी निवेदका सूत्रसंचालका सकट वक्तृत्वाचं इतकं कौतुक केलेलं होतं की मुळात आधी ते कौतुक दूर करून कशी सुरुवात करायची याचं दडपण खुर्चीवर घेऊन बसलेलं होतं. त्या चेहऱ्याने सुपरिचित असलेला, म्हणजे चित्रपट किंवा नाटकामधून अभिनय त्यांनी सुपरिचित, सिरियल गिरियलमधून गोष्ट वेगळी, पण गोव्यासाठी एक विशेष चेहरा, अशी एक ओळख असल्यामुळे नक्की आपल्या बोलण्याला सुरुवात कशी करावी असं पटकथा लेखक, संवाद लेखक असून सुद्धा मी खूप वेळ संभ्रमात होतो. पण माझ्या बाबतीत वाग्देवीची कृपा अशी आहे की एकदा समोर माईक दिसला आणि पोडियमवर उभा राहिलो की मी बोलायला सुरुवात करतो आणि ते हळूहळू सुविहित व्हायला लागतं आणि ते रंजक आणि विचार प्रवर्तक होतं असा आपल्याला अंदाज. तर सर्वप्रथम मी चैतन्य प्रतिष्ठानचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो की आजपर्यंतच्या 60 वर्षाच्या आयुष्यातली इतकी हृदय आणि इतकी मनाला भावणारी राखी पौर्णिमा कधीही माझ्या आयुष्यात साजर झाली नव्हती. ती आज तुमच्याकरवी, तुमच्या माध्यमातून साजर होते. आणि अशी राखी पौर्णिमा जी वेळोवेळी जबाबदारीची आणि कर्तव्याची जाणीव करून देणारी राखी पौर्णिमा साजरी करण्याची तुम्ही संधी देणार असाल तर सोलापूर काय जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातनं इथं येईल आणि सामान्य एक भाऊ म्हणून नक्की मी हे रक्षाबंधन स्वीकारेन असं आजच तुम्हाला मी आश्वासन देतो आणि नम्र विनंतीही करतो की अशी संधी मला नक्की मिळाली. आता थोडंसं उरी आणि त्यातल्या माझ्या भूमिकेबद्दल. साधारण 2014-15 पर्यंत मला अजिबात हे माहीत नव्हतं की मी त्यांच्यासारखा दिसतो किंवा समोरूनही नाही. शेवटी प्रेक्षक ठरवतात कोण कोणासारखा दिसतो. आपण आरशात बघून असं आपण म्हणू शकत नाही ना, आम्ही अमिताभ सारखा दिसतो, मी अटलजींसारखा दिसतो असं म्हणू शकत नाही, किंवा मी मनोहरबाईंसारखा दिसतो. त्यामुळे मला आठवते त्यानुसार गोव्यामध्येच 2015 किंवा 2016ला म्हापशामध्ये हनुमान थिएटरमध्ये सावरकरांवरती एक व्याख्यानमाला होती आणि मला निमंत्रित केलेलं होतं. आणि आयोजकांपैकी एक वल्लभ केळकर म्हणून आहे, सगळ्यांना परिचित असतील इथल्या बऱ्याच जणांना. त्यांच्या घरी जेवण करून दुपारचं, संध्याकाळी व्याख्यानमाला होती, तर दुपारचं जेवण करून म्हापशाच्या त्या मधल्या त्या मैदानाच्या जवळच्याच एका हॉटेलमध्ये व्यवस्था केलेली होती. त्यामुळे तिकडनं ते बरेच नो एंट्रीज असल्यामुळे उलटं सुलटं यावं लागतं. त्यामुळे वल्लभनं मी असं म्हटलं की तुम्ही मला सोडा, मी मधल्या गल्लीतनं हॉटेलपर्यंत चालत जाईल. आणि त्याप्रमाणे मी त्या गल्लीतनं क्रॉस करत होतो. मला सहाय्यक माझ्याबरोबर होता आणि तिथून रस्ता क्रॉस करून हॉटेलकडे जात असताना एक अतिशय साधा, ना ओळख ना पाळख, सामान्य नागरिक कुठनं तरी भाजी घेऊन किंवा कुठनं तरी बसमधून उतरून आपल्या घरी चाललेला असेल, त्यांनी माझ्याकडे पाहिलं. तो थांबला व पुढे 4 पावलं गेला, परत वळला, त्यांनी खांद्यावरती मला टॅप केलं आणि थांबून कसा असा, बरा असा ना, काही कळेना ना ओळख ना पाळख, हे गृहस्थ. बरोबर मी पण म्हणलं बरा असा. मी पुढं निघून गेलो. त्यावेळेला लाला म्हणजे माझे सहाय्यक आहेत अजून आहे शेरीकर, त्याच्याशी मी बोलून म्हटलं काय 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 ओळख नाही, काय नाही, काय यांना आधी पाहिलंच असतं तू. तर तुम्हाला नाही सर तुमच्या लक्षात येत नाही काय झालंय. त्याच्या आधी एक आठवडाभर असं झालं होतं, माझी नांदा सौख्य भरे नावाची मालिका सुरू झाली होती आणि त्या मालिकेचा पहिला एपिसोड झाल्यानंतर आमची एक अभिनेत्री मैत्रीण आहे,
सुमित राघवनची पत्नी, तिने मला फोन करून असं सांगितलं, म्हणजे ती अगदी कॉलेजपासूनची असल्यामुळे योग्या वगैरे असं म्हणजे योग्या, तुला लक्षात येते का, तू आपल्या संरक्षण मंत्र्यांसारखा दिसतोस. त्या दिवशी मला पहिल्यांदा असं कळलं की मी बहुधा त्यांच्यासारखा दिसत असावा, समोरच्यांनी सांगितलं म्हणून. त्याच्या आधी एक घटना अशी घडलेली होती, तेव्हा दृश्यमचं शूटिंग चाललं होतं, दृश्यम 1चं, आणि गोव्यामध्ये त्यातलं एक 8 दिवस शूटिंग झालं आणि नंतरचं हैदराबादला रामोजी सिटीमध्ये शूटिंग झालं. तर त्यावेळेला जे बाकीचा क्रू असतो, कॅमेरामन किंवा लाईट्सच्या बाबतीतला, त्या क्रू मधला एक जण पहिल्या दिवसापासून मला स्टेअर करत होता आणि तो कायम शेजारच्याशी काहीतरी बोलायचा, हातवारे करायचा, नाही असं काहीतरी आपल्याला कळतं लावणं तो काय बोलतोय. तर तो बहुधा त्या शेजारच्या पुढे असं जवळजवळ 10 दिवस मी त्याला ऑब्झर्व करत होतो, तो मला ऑब्झर्व करत होता. शेवटी 10 दिवसानंतर लंच ब्रेकला इथेच मागच्याच्याच पलीकडं तो जो बंगला आहे दृश्यम मधला, तो तिथल्याच पलीकडच्या एका गावामधला आहे, गावाचं नाव मला लक्षात नाही. आणि तिथे तो जवळ आला, तो म्हणला, सर तुम्ही गोव्याच्या त्या मुख्यमंत्र्यांचे धाकटे भाऊ वगैरे आहात का? म्हणला. म्हणून नाही, काही कारणच नाही, म्हणजे काही संबंधच नाही मला. म्हणून नाही, तुम्ही बरेचसे तसे दिसता. ते सगळ्यात पहिल्यांदा, त्यानंतर चिन्मयी सुमितनी जे सांगितलं ते दुसऱ्यांदा, आणि तिसऱ्यांदा एक प्रत्यक्ष गोव्याच्या नागरिकांनी कसा असा बरा असा ना असं केलेलं हे. त्यावरून माझ्या लक्षात यायला लागलं की आपण बहुधा तसे दिसू. फक्त त्याच्यातलं काय आहे, काही विशिष्ट म्हणजे माझे, आता मी जरा थोडंसं आमच्या अभिनयाच्या ह्याच्यातलं सांगतो की थोडे काही केस थोडे मोठे झाले की मग माझा चेहरा कसा दिसायला सुरुवात होते. जर मी पूर्ण बारीक केस केले किंवा खूप वाढलेले केस असतील तर मी तसं दिसत नाही. पण आत्ता ज्या कंडिशनमध्ये केस आहेत ते अजून जवळजवळ 15 दिवस ते 20 दिवस तेवढे जेवढे वाढत राहतात आणि तो जो भांग पडतो तो बराचसा त्यांच्यासारखा पडतो असा माझा समज आहे. पण लोकांनी स्वीकारलं, त्याचा आनंद आहे, कारण एखाद्या चांगल्या व्यक्तिमत्वाला आपल्याबरोबर त्यांनी धरलं आणि ते तसे बघायला लागले तर त्याच्यासारखं दुसरं भाग्य नाही असं मला वाटतं. उरी ज्या दिवशी म्हणजे त्याचं लुक टेस्ट ज्या वेळेला होती त्यावेळेला आदित्य धर सगळं कास्टिंग झालेलं होतं. म्हणजे परेश रावलांचं झालं होतं, अजय डोवलांसाठी किंवा इतर सगळ्यांसाठी ते कास्टिंग झालं होतं. सगळ्यात शेवटचं त्याच्या व्हाईट बोर्डवर ऑफिसमध्ये डिफेन्स मिनिस्टर आणि तिथं क्वेश्चन मार्क करून ठेवलेला होता. तर आमचा दृश्यमचा जो कास्टिंग डिरेक्टर आहे विकी सिदाना म्हणून, तो त्या दिवशी दुसऱ्या कुठल्या तरी कार्यालयीन कामासाठी त्यांच्या ऑफिसवर गेलेला होता आणि त्यांनी ते पाहिलं की डिफेन्स मिनिस्टर, आणि त्यांनी आदित्य धरनं विचारलं की कसा पाहिजे माणूस तुला. त्यांनी सांगितलं डिफेन्स मिनिस्टरसारखं दिसणारं पाहिजे, म्हणजे मनोहरभाईंसारखं पाहिजे. ते म्हणले मला माहीत नाही तो माणूस पुन्हा काम करेल का, कारण मी काही खूप असा अभिनय वगैरे करत नाही. माझं मूळ काम आहे लिखाण आणि बरंचसं संघटनात्मक काम मी जास्त करतो. पण केलेली सगळी कामं नेमकी सुपरहिट झाल्यामुळे लोकांना असं वाटतं की हा 24 तास अभिनयच करतो, तर तसं नाही. तर त्यामुळे त्याला शंका होती की दृश्यम नंतर मी पुन्हा काम करणार आहे का नाही, कारण तेव्हा माझी नुकतीच डेली सोप पण एक संपलेला होता, आता सांगितलेला नांदा संस्थेवर. तर त्यांनी विचारलं, मी एकदा त्यांना फोन करून विचारून घेतो, इंटरेस्टेड असतील तर त्यांना मी भेटायला सांगतो. त्याप्रमाणे त्यांनी मला फोन केला, योगेशजी काम हवा. तर तेव्हा मी दिल्लीमध्ये होतो, बैठक होती एक आमची. त्याला घेऊन मी असं दिल्ली ते 2 दिवसात नाही, पुढे सिनेमात पुढच्या 1-2 महिन्यामध्ये सिनेमाचं एक काम आलं, चांगलं काम आहे, ते आलं तर करणार का? मी म्हणलं हो करीन, माझं काही डायरी भरलेली वगैरे नसते अभिनयाच्या बाबतीतली. तर मी म्हणलं वेळ आहे आणि योग्य भूमिका असेल तर करीन. मग त्याप्रमाणे पुण्यात परतल्यानंतर आदित्य धरचं जे ऑफिस आहे तिथे येण्याची अपॉइंटमेंट ठरली आणि मी त्यांच्या घरी गेलो. घराच्या शेजारच्याच फ्लॅटमध्ये त्यांनी पुरीसाठीचं ऑफिस हे केलेलं. तोपर्यंत मला माहीत नाही आपण कशासाठी जातो, कोण आपल्याला भेटणार आहे. आजही तो आणि मी समोरासमोर आलो तर एकमेकांना ओळखणार नाही, कारण ते झाल्यानंतर काही आमचं पुढं परिचय, पुढं काही बोलणं, पुढच्या सिनेमात काम वगैरे असला PR काही मी कधी केलं नाही आणि आवश्यकताही नाही. आणि जसं त्यांनी दार उघडलं तर तो बघतच बसला माझ्याकडे. आपल्याला एक कळतं बघा की आपल्या समोरच्याला आपण आवडलोय का नाही हे कुणालाही, लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना कळत असतं समोर त्याची प्रतिक्रिया बघून. त्यात अभिनयाला असल्यामुळे, अनुभव असल्यामुळे आपल्याला एक जास्तच त्याची एक वेगळी क्वालिटी असते. त्याप्रमाणे मला जाणवलं की कास्टंट म्हणून नाही, याला मी त्या कास्टसाठी बहुतेक पसंत पडलेलो आहे. आत येतानाच त्यांनी मला सांगितलं संपूर्ण चित्रपटात योगेशजी तुमचे फक्त 7 डायलॉग्स आहेत.
संबंध सिनेमावर. पण तरी मला तुम्हीच हव्या, या तारखांना सिनेमाचं शूटिंग आहे, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे 8 दिवसाचं चंक मी हे करेन. अरे बापरे, म्हटलं अशी कुठली भूमिका आहे की हा एवढा हे करतोय. तर मी म्हणलं मला काही हरकत नाही, पण मला प्रोजेक्ट काय ते सांगा जरा प्लीज. आणि मग त्यांनी सांगितलं की आपण सर्जिकल स्ट्राईकवर चित्रपट बनवतो आणि तुम्हाला संरक्षण मंत्र्यांची मनोहरभाई पर्रीकरांची भूमिका करायची आहे. शपथ, म्हटलं तुम्ही एक डायलॉग नसतं तरी मला चालेल, फ्रेममध्ये दाखवलं तरी चालेल, लांबनं नुसतं पाठमोरं फोन करतोय असं दाखवलं तरी चालेल, पण ही भूमिका मी नक्की करेन. एक तर विचारांचं साधर्म्य, ज्यांचा विचार आपण आदर्शवत मानत आलो, अशा व्यक्तिमत्वाची भूमिका करत असताना कॅमेरा सुरू होण्याच्या आधीच त्या भूमिकेचा आपला अभ्यास झालेला असतो असं मला स्वतःला वाटतं. त्यामुळे त्यांनी नाव सांगितल्यापासूनच माझ्या मनामध्ये त्या भूमिकेची तयारी सुरू झालेली होती. आणि मग त्यांनी बाकी सांगितलं कसा सीन आहे. त्यांनी सांगितलं की त्यांची जी प्रत्यक्ष त्या संपूर्ण कालावधीमध्ये, त्या सर्जिकल स्ट्राईकच्या संपूर्ण प्लॅनिंगमध्ये जी प्रत्यक्ष भूमिका होती ते म्हणजे ते फक्त लिसनर होते आणि त्यांचा रिपोर्ट ते अजितजी और पंतप्रधान यांच्यापर्यंत पोचवत होते. एवढीच त्यांची प्लॅनिंगमध्ये भूमिका होती, परंतु ते प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार होते. म्हणजे थोडक्यात दिग्दर्शकीय किंवा अभिनयाच्या भाषेमध्ये मला क्रियेपेक्षा प्रतिक्रिया जास्त द्यायची होती, ऍक्टिंगपेक्षा रिॲक्टिंग चांगलं करायचं होतं. आणि मग त्याप्रमाणे अभ्यास सुरू झाला. आणि आज ही राखी बांधताना, या राखी पौर्णिमेचा जो प्रकल्प आपण इथे राबवत आहोत, तर त्यावेळच्या एका सीनची मला आठवण आली की काय झालं असेल त्या रात्री पंतप्रधानांना आणि संरक्षण मंत्र्यांना जेव्हा या देशातल्या 130 कोटी लोकांसाठी, त्यांच्या सन्मानासाठी, त्यांच्या स्वाभिमानासाठी हा देश आता याच्या पुढे आक्रमकांना घरात घुसून मारे या टॅगलाईनसाठी या देशाच्या सैनिकांमध्ये 50 पेक्षा जास्त सैनिक रात्रभरासाठी आपला जीव धोक्यात घालतात. कुठल्याही क्षणी गोळी येईल, कुठल्याही क्षणी बॉम्ब पडेल, कुठल्याही क्षणी अटक होईल, कुठल्याही क्षणी विमानाला छेदलं जाईल, विमान पडेल, काहीही होऊ शकतं. आणि हे झाल्यानंतर अपमान या पलीकडे दुसरं काहीही नाही आणि संपूर्ण जगतामध्ये चिथू. आणि त्याही पेक्षा अत्यंत मोलाचे असे असलेले या देशासाठी बलिदान करायला सदैव तयार असलेल्या सैनिकांचं बलिदान, ही भावना मनामध्ये ठेवून 12 तास रात्र जागून काढायची होती. आणि ती काढली. त्यावेळेचा जो एक सीन, किती शॉट्स आहेत? फक्त 3 शॉट्स आहेत तयार. नाही ते त्याला आम्ही सिनेमाच्या भाषेत कोलाज असं म्हणतो. ते काही वेळेला पंतप्रधान दाखवले जायचे, काही वेळेला सगळ्यांनी पाहिला ना सिनेमा. जर बघितला नसता तर मात्र मग आता बोललो असतो की अरे पुरी द सर्जिकल स्ट्राईक सारखा सिनेमा, जो या देशाचा 2014 नंतरचा खरा प्रत्यक्ष इतिहास मांडणारा सिनेमा जर आपण बघत नसू तर आपल्यासारखे करंट आहे आपण. माझं म्हणणं आहे जेव्हा जेव्हा तो दूरदर्शनवर टीव्हीवर लागला असेल तेव्हा तेव्हा आहे त्या सीन पासून शेवटपर्यंत तो बघितला पाहिजे. कारण ते ट्रिब्यूट असेल, ती श्रद्धांजली असेल, ती आदरांजली असेल, तो नमस्कार असेल, तो मानाचा मुद्रा असेल आपल्यासाठी, या राष्ट्रासाठी. आता मी राष्ट्राचं स्वातंत्र्य आणि राष्ट्राचं हे म्हणणार नाही, या राष्ट्राच्या स्वाभिमानासाठी. आज तुमचा आमचा कणा आणि मान जी ताठ आहे ना मित्रांनो, ती आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने तर आहेच आहे, पण आपल्या देशाचा सन्मान, आपल्या देशाच्या सीमा तिन्ही त्रिकाळ 24 तास उघड्या डोळ्यांनी, कणखर मनाने आणि हातातल्या शस्त्रांनी जागता रक्षण करतायत. त्या सर्व सैनिकांचा त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे असं मला स्वतःला वाटतं. तर ज्यावेळेला ते सीन्स, ते शॉट्स सुरू होते, तर त्याला फक्त मी तेव्हा सांगितलं मला एक 5 मिनिटाचा वेळ. काय माहिती, आपण फक्त इमॅजिन करू शकतो. म्हटलं तर फक्त 4-5 पावलांच्या डावीकडनं उजवीकडं, उजवीकडनं डावीकडं मारलेल्या येरझाऱ्या होत्या. पण त्या 5 पावलांमध्ये, त्या येरझाऱ्यांमध्ये त्या रात्रभराचा आत
आतमध्ये साठलेला तो सगळा उद्रेक, मनामध्ये अंतःकरणात साठलेली ती भीती, ती काळजी, कारण शेवटी एक संरक्षण मंत्री किंवा एक पंतप्रधान या देशासाठी बलिदान देत असलेल्या, बलिदानासाठी सज्ज असलेल्या सैनिकांसाठी पितृवत असतात असं मला स्वतःला वाटतं. आणि त्या भावनेने मी त्या वेळेला, मी आता पहिल्यांदा सांगतो, उगीच अभ्यास केला मग असे मी पावलं टाकली तसं टाकली असं नाही, मनामध्ये फक्त ती भावना आली पाहिजे असं मला वाटतं. मगाशी ज्या वेळेला राजेंद्रजींनी सांगितलं की 20-21 वर्षाची पोरं, आपण तो गणवेश चढवलाय म्हणजेच बलिदानासाठी सज्ज झालेलो आहोत अशी भावना मनात घेऊन ज्या वेळेला तिरंग्याला सॅल्यूट करतात, त्यावेळेला आपल्या मनात कृतज्ञतेचीच भावना आली पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आज ही राखी आपण त्या सैनिकांसाठी पाठवून त्यांच्या मनगटामध्ये जाईल, त्यावेळेला ते आपले रक्षण करते आहेत या कृतज्ञतेच्या भावनेने तर आपण रक्षाबंधन केलेलंच आहे. पण त्याबरोबरच त्या राखीचा एक धाग्याचं एक टोक आपल्याही हृदयाला बांधलं गेलेलं आहे आणि ते जर तिकडं कर्तव्य बजावत आहे तर इथं आपल्याला आपल्या जबाबदारीची जाणीव व्हायला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि ती जबाबदारीची जाणीव ही आहे की उठसूट लोकशाहीच्या आणि अभिव्यक्तीच्या नावाखाली उठून या देशाच्या विचारधारेचा, भारतीयत्वाचा अपमान करणाऱ्यांना तिथल्या तिथे त्यांच्या पद्धतीने उत्तर देणं ही आपली जबाबदारी आहे. कारण ते सगळेजण कर्तव्य बजावणाऱ्या त्या आपल्या सैनिकांचा वेळोवेळी अपमान करत असतात असं मला वाटतं. आणि मग ही आपली जबाबदारी ती सर्व स्तरांवरची, ज्येष्ठ नागरिक असतील त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना उत्तर दिली पाहिजे. म्हणजे माझे काही मित्र आहेत असेच काय खूप शिकल्यामुळे काही जण खूप अचानक शहाणी बनतात, तर त्यांना असं वाटतं की जगातलं सगळंच आणि सगळ्याबद्दलच मत व्यक्त करायला आपल्याला मुभा आहे. तर अशातला एक जण कारगिल नंतर सिंदूर पर्यंत किंवा याच्यापर्यंतच्या मधल्या कालखंडामध्ये, ज्याला आपण शांती काळ असं म्हणतो, काय कृतज्ञपणाची जाणीव असते आणि ती कुठल्या शिक्षणात नाही ते हे मला कधी कळूच शकत नाही, कुठनंही पेरली जाते. त्याचं म्हणणं असं होतं की शांती काळामध्ये सैनिकांचे पगार निम्मे केले पाहिजे, कारण ते जी ड्युटी करत असतात ती जरी पूर्ण 8 तासाची 12 तासाची करत असतील तरी त्यावेळेला जे काम करावं लागत असतं ते निम्म्यापेक्षाही कमी असतं. अशा पद्धतीने आगाऊपणे तो बडबडत होता. मला स्वतःला लाज वाटली की तो माझा मित्र आहे. मित्र या शब्दाला तेव्हापासून त्याच्याबरोबर अबोलाच जातं, धरणं गरजेचं होतं की असा विचार करणारी माणसं या देशातच जन्माला येतात आणि जन्माला आल्यानंतर सो कॉल थोडा विचार करायला लागल्यानंतर ते म्हणतात अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी चालू आहे. इतकी निर्लज्ज भावना बोलून दाखवली जाते एखाद्या व्यासपीठावर आणि ती ऐकणारेही शांतपणे ऐकत असतात. हे सगळं चालू असताना ज्याच्याबद्दल बोललं जात आहे तो कुठल्याही क्षणी एखाद्या झुडपामधनं सैनिकन गोळी येईल आणि छातीत येईल किंवा हेल्मेटला छेदून मस्तकामध्ये जाईल असं असून सुद्धा सकाळ डोळे उघडे ठेवून सीमेचं रक्षण करत असतो. मी स्वतः त्यांची ड्युटी काय पद्धतीची ते एका प्रोजेक्टसाठी काम करत होतो किंवा पाहिलेलं आहे. त्यांना जर सांगितलेलं असेल ना की समोर इतक्या ह्याच्यावर बॉर्डर आहे आणि ते दुर्बिणीतनं जर बघत असतील ना तर त्यांना वैद्यकीय दृष्टिकोनातनं कधीतरी त्याच्यापासून डोळे दूर करायला म्हणून सांगितलेलं असतं. तेवढे ते दूर करतात आणि पुन्हा दुर्बिणीमध्ये डोळे घालून अक्षरशः मी म्हणतोय त्याप्रमाणे सताट डोळे उघडे ठेवून ते सीमेचं रक्षण करत असतात. आणि आमचे काही मित्र असं म्हणतात शांती काळामध्ये त्यांचा पगार कमी केला पाहिजे. पगार हा शब्दच चुकीचा आहे असं मला वाटतं. ती कृतज्ञतापूर्व अर्पण केलेलं आपल्याकडून समर्पण आहे असं मला वाटतं. तो पगार नाही, असं कोणी उठत नाही, असं कोणीही बलिदान देण्यासाठी तयार होत नसतं.
ट्रेनिंग देऊन देशप्रेम व्यक्त करता येत नसतं. जे कोणी आपण सारेच देशप्रेमी आहोत, देशासाठी नक्कीच चांगलं करण्याची भावना आपल्या मनामध्ये आहे, पण आपली ती भावना फलद्रूप व्हावी यासाठी प्राणपणाला लावणारे काही लाख जण आहेत. त्यांच्या प्रती कृतज्ञतेचीच भावना असली पाहिजे. त्याच्यापेक्षा दुसरा कुठला विचारच मनात येता कामा नये असं मला स्वतःला वाटतं. या रक्षाबंधनाच्या या एका धाग्यामुळे एवढं जरी घडलं आणि 12 वर्षात 1 लाखाच्या हिशोबाने जर घडलं की त्यांना राखी पाठवणाऱ्या प्रत्येक शालेय विद्यार्थ्याच्या मनामध्ये, नागरिकांमध्ये, त्यांच्या आईवडिलांच्या मनामध्ये धाग्याचं एक टोक त्यांच्या हृदयामध्ये आहे आणि कर्तव्याची आणि जबाबदारीची जाणीव त्यांना झाली. तरी मला असं वाटतं की 12 वर्षातली ही सारी रक्षाबंधनं पुरेपूर सफल झालेली आहेत आणि यशस्वी झालेली आहेत असं वाटतं. ही एक माझ्या अतिशय जवळची एक आठवण सांगणार आहे आणि मी थांबणार आहे. उदय कुमार या नावाचा बिहार रेजिमेंट मधला एक सैनिक. मी जेव्हा आमच्या पुण्यामध्ये डेक्कन जिमखाना नावाचा भाग आहे, त्या डेक्कन जिमखानाच्या संघाच्या मंडळामधला मंडल प्रमुख जेव्हा होतो त्यावेळेला जसं इथे आता राखी पाठवण्याची योजना केली गेली आहे, तसं कारगिल युद्धानंतर ॲट रॅन्डम म्हणजे काही नावं, काही पत्ते मिळवले आम्ही आणि वर्षातून 4 वेळा त्या सैनिकांना पत्र पाठवायची. तसं माझ्याकडे उदय कुमार या सैनिकाचा, त्याचा काहीतरी 1832 समथिंग असा तो काय कोड होता, तसा कोड होता. पहिल्या वर्षी 4 पत्र पाठवल्यानंतर त्याचं काही उत्तर आलं नाही. मला वाटतं काय आपल्याला माहित नाही ही पत्र जातच असतील किंवा नाही, आपण आपल्या भावनेने देतो आणि 4ही पत्र मी अजिबात ज्याला आपण अलंकारिक भाषा किंवा असं काही अशा पद्धतीने काही नाही. काही वेळा त्याच्या कामांच्या बद्दल विचारलेलं होतं, आम्ही इथं काय करतो हे विचारलं होतं, हे पत्र पाठवण्याचा मागचा उद्देश काय वगैरे. साधा सरळ तुमच्या बरोबर मैत्री व्हावी या पलीकडे काही नाही. 6व्या पत्राला त्याचं उत्तर आलं आणि त्याच्या काय आहे ते खूप जवळचं झाल्यामुळं अरे ते म्हणतो नाही तर खरोखरी मनापासून त्यांना आदरानेच बोलवलं पाहिजे. तर उदय कुमार जींच्या पत्रातनं हे जाणवलं की आधीची 4ही पत्र त्यांनी वाचलेली आहे. एवढंच नव्हे तर ती 4ही पत्र त्यांनी त्याचं कुटुंब जिथं राहत होतं, मग काय मुलगा असेल मुलगी असेल, त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती, त्यांना ती फॉरवर्ड केलेली आहे. आणि मग त्या 5व्या पत्रानंतर साधारण 15 दिवसामध्ये 5-6 पत्र आली आणि त्या प्रत्येक पत्रामध्ये हीच भावना होती जी तुमची तिथे राखी पोचल्यानंतर होणार आहे. त्यांना होणारा आनंद काही वेगळा असतो. त्यांना याची जाणीवच खूप मोठी शक्ती देते की अरे माझा देश सतत माझी आठवण काढतो आहे. 24 तास फक्त राखी पौर्णिमेला नव्हे, फराळाच्या निमित्ताने, फक्त दिवाळीला नव्हे, भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणीसाठी नव्हे, तर तो 24 तास तिन्ही त्रिकाळ जसा मी त्यांच्यासाठी इथं उभा आहे ठामपणे, तसंच तेही माझी आठवण काढताय, मला याद करताय. ही भावना त्यांच्यासाठी मनामनाचं बळ निर्माण करते असं मला स्वतःला वाटतं. आणि ते जर या आपल्या एका धाग्यामुळे होत असेल तर ते केलं पाहिजे. आज जर आपण 1 लाख पाठवत असू तर पुढच्या वर्षी उत्स्फूर्तपणे 3 लाख राख्या गेल्या पाहिजे. असं करत करत प्रत्येक सैनिकापर्यंत राखी जाईल. प्रत्येक गणवेश घातलेल्या या देशाच्या सीमेवरच्या आणि देशांतर्गत आपलं संरक्षण करणाऱ्या, सर्व सेवा देणाऱ्या सैनिकांपर्यंत ही राखी जाईल असा आपण विचार केला पाहिजे आणि प्रचार केला पाहिजे असं मला वाटतं. मी आज तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन यासाठी करणार आहे, सगळ्यांचं, व्यासपीठावर बसलेले आणि व्यासपीठाच्या समोर असलेले, की हा एक समूह तरी असा आहे, बाहेरचं मला माहित नाही, आत्ता असा आहे, या गोष्टीचा साक्षीदार आहे, अशी प्रतिज्ञा मनामध्ये केलेला आहे की आम्ही आमचं पर्यायाने देशाचं संरक्षण आणि नुसतं भूभागाचं नाही तर आमच्या स्वाभिमानाचं, आमच्या सन्मानाचं संरक्षण करणाऱ्या कोणालाही आम्ही कधीही विसरणार नाही आहोत. आणि वारंवार आमच्या या आठवणी आणि त्यांच्याप्रती असलेली कृतज्ञतेची भावना जागृत ठेवणार आहोत.
की आपण ठेवायची आहे, तशी मनोमन प्रतिज्ञा करायची आहे. या प्रतिज्ञेबरोबरच मी माझ्या बोलण्याला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. नमस्कार. चैतन्य प्रतिष्ठान गोवा यांच्यातर्फे आयोजित आयच्या या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचे स्वागत असा. लोकभवन गोवा हांगासरल्या या व्हडल्या व्हडल्या सभागृहान, ज्या सभागृहाचे नाव जुवारी सभागृह असा, अशा या सभागृहात आयच्या या कार्यक्रमाच्या निमित्तान व्यासपीठाचेर उपस्थित असतात आमच्या गोंयचे राज्यपाल माननीय उसापती अशोक राजूजी, तांचे आज प्रमुख वक्ते म्हणून हांगासर भाशण जावपाचें आसा. अशे योगेश सोमणजी, जांची खास उपस्थिती आसा, अशी श्रीमती शशी सोनीजी, सौभाग्यवती अनघा आर्लेकर, अन्य सगळे मान्यवर, सभागृहात उपस्थित आशिल्ले सगळे मान्यवर, त्या सगळ्यांची नांवां घेवप कठीण आसा. आणि पयसच्यान आयिल्ले सगळे म्हजे विद्यार्थी मित्रांनो, चड वेळ तुमचो हांव घेना, कारण आमकां बाकीची भाशणां मार्गदर्शन आयकुपाचें आसा. जशें सांगलें की फाटलीं 12 वर्सां आनी हें 13वें वर्स चैतन्य प्रतिष्ठान एक सातत्यान कार्यक्रम करता, ताजें नांव आसा एक राखी सैनिकांसाठी. आमच्या देशाच्या सीमेचेर आपल्या प्राणांची पर्वा न करता दोळ्यांत तेल घालून उबो रावन थंय आमचे सगळ्यांचे रक्षण करता, अशा सैनिकां पर्यंत एक राखी पावप, इतलो एक सामान्य रुपान पळोवपाक हाचो उद्देश दिसता. आणि त्या निमित्तान हो कार्यक्रम आयोजीत केल्लो आसता. ही कल्पनाच मुळात आमच्या मनात अशी आयली की ते सैनिक जे आमचे सीमेचेर बशिल्ले असतात, उबे असतात हातांत बंदुको घेवन, तांच्या मनात रक्षाबंधनाच्या दिसा कितें भावना आसतली. तांच्या परिवार, तांचे कुटुंब, तांचे नातेवाईक, तांचे भयण, आवय बापूय, भुरगीं हांच्या पासून पयस विचार करपाकय मेळना अशा त्या वातावरणात ते उबे रावन हातीन बंदूक घेवन थंयसर ते सगळ्यांच्या दुश्मन आमचे जे आसात तांचेर लक्ष दवरून आसतात, जाका लागून आमी हांगासर सुखान आमचें रक्षाबंधन करचें, इतलीच तांची अपेक्षा आसता. ह्या सगळ्यां पर्यंत आमी कितें तरी तांचो विचार करतले काय कितें, ही केवळ कृतज्ञता न्ही, ते जो त्याग करतात त्या त्यागा कडेन कृतज्ञता हो शब्दय कमी आसा आमचे कडल्यान. आमचें कर्तव्य आसा की तांच्या खातीर आमी निदान याद तरी करप, तांचें स्मरण तरी करप, इतलें तरी आमी करूं शकतात. आणि त्या स्मरणाच्या भावनेच्या पोटी गोंयच्या भागांतल्यान, वेगवेगळ्या भागांतल्यान राखयो एकठांय करुया आणि तो त्यांचे कडेन धाडून दिवया, असो हो ल्हानसो उपक्रम. पण एक प्रकारचे नातें जोडणारा हो कार्यक्रम आसा. केवळ हांगासरली एक राखी थंय पावता इतलोच ल्हानसो कार्यक्रम न्हय तो. एक नातें जोडपाचो कार्यक्रम, किंबहुना जें नातें आसा तें परत एक फावट स्थापीत करपाचो कार्यक्रम, इस्टॅब्लिश करपाचो कार्यक्रम. आणि म्हणून ह्या कार्यक्रमाचें वेगळें म्हत्व आसा. दर वर्सा गोंयच्या वेगवेगळ्या भागांतल्यान, शाळेंतल्यान आनी सामान्य नागरिकां कडल्यान ज्यो राखयो येतात
तर सगळ्यो राखयो आमी थंय धाडून दितात सीमेचेर. ताजी वेवस्था आमचे सैनिकांचे अधिकारी जे आसात सैन्यांतले ते करतातच. हांव ज्या वेळार हिमाचल प्रदेशाचो राज्यपाल आशिल्लो त्या हिमाचल प्रदेशाचो राज्यपाल म्हणून आमच्या सीमेचेर थंय वचपाचो म्हाका प्रसंग आयलो आणि सीमेचेर तैनात थंय आमचे सगळे जवान उपस्थित आशिल्ले हातान बंदुको घेवन. हांव आनी म्हजी बायल अनघा आमी दोगांय थंय गेलीं. हांगासरल्यान ज्यो राखयो घेवन गेले त्यो आमी थंय त्या सीमेचेर उबे आशिल्ल्या जवानांच्या हातीन बांदल्यो. तो एक मोठो कार्यक्रम आशिल्लो. जे जवान आमचे रक्षण करतात तांच्या प्रत्यक्ष हातान राखी बांदपाचो तो प्रसंग आमकां खूब भावुकतेन आमकां करपाक मेळ्ळो. तुमकां सगळ्यांक सांगपाक आनंद दिसता की केवळ आमचे लश्करांतले भाव थंय उबे आशिल्ले अशें न्ही. हातीन बंदुको घेवन आमच्यो कांय भयणी बी थंय उब्यो आशिल्ल्यो आमचें रक्षण करपाक. एक मोठो वेगळो कार्यक्रम. ही भावना आसा आमकां दिसता की एक पुरुशूच थंय उबे रावन गन घेवन बंदूक घेवन उबो आसता म्हणून. आमी थंय पळयलें. म्हजी पत्नी आनी हांव आमी गेले. आमी तांचे कडेन इंटरॅक्शन केलें. सीमेचेर सुमडो म्हणटा थंय आनी थंय शुगर पॉयंट म्हणून एक पॉयंट आसा शेवटचो. ताजे दुसरे कडेन थंय पळोवपाक आमकां चायनाची बॉर्डर चायनाचे सैनीक दिसतात. अशा त्या शुगर पॉयंटाचेर आमी थंय गेल्या उपरांत थंय आमच्यो भयणी बी हातीन बंदुको घेवन आसतात. आमच्या देशांतल्या प्रत्येक नागरिकाच्या मनात तांच्या बद्दलची केवळ कृतज्ञता न्ही तांच्या बद्दलची आत्मीयतेची आणि तांच्या खातीर आमी कितें तरी करपाची भावना आसपाक जाय. आमी हो जो कार्यक्रम करतात तो कांयच न्ही. फक्त आमी तांकां याद करतात, तांचो त्याग याद करतात, तांचें समर्पण याद करतात. आमच्या खातीर ते कितले करतात. आणि जेन्ना एखादी व्यक्ती थंय आमच्या जम्मूच्या थंयसर वता आणि सांगता मोठ्या तावातावान की हांव जेन झी आसा आमी जो टॅक्स भरतात त्या टॅक्सांतल्यान तुमकां पगार मेळटा अशें म्हणून ज्या वेळार आमच्या सैनिकांक सांगतात आमच्या मनाक तांच्या तर जाताच. सैनिकांक कितलें वायट दिसता आसतलें. आमकां कितलें वायट दिसता आसतलें. एक तरुण व्यक्ती वचून सांगता आमी टॅक्स भरता तातूंतल्यान तुमकां तुमचो पगार मेळटा. तुम्ही म्हणून थंय सैन्य ते उबे आसात. कितली कृतज्ञ आमी आसात असो विचार आमच्या तकलेन येवं शकता. ती जी व्यक्ती थंय गेल्ली ती उलोवपाचो अधिकार सुद्दां जेन्ना मेळ्ळो की सीमे वेळार आमच्या त्या जवानांनी आपले प्राण अर्पण केल्ले त्या वेळार तिका उलोवपाक मेळ्ळें. ही कृतज्ञता जी आसा ती आमच्या मनांतल्यान भायर उलोवपाक जाय. तांच्या प्रती कर्तव्याची भावना येवपाक जाय म्हणून हो आयचो कार्यक्रम आसा. ताज्या खातीर हो आयचो कार्यक्रम आसा. केवळ एक कार्यक्रम करपाक जाय म्हणून न्ही. ह्या कार्यक्रमाचें म्हत्व त्या खातीर आसा. आणि म्हाका खूब आनंद आसा गोंयच्या वेगवेगळ्या भागांतल्यान हांगासर मोठ्या प्रमाणात आमी केवळ 5 विद्यार्थ्यांकच यो अशें म्हटलें आणि 5 विद्यार्थी हांगासर प्रत्येक शाळेंतल्यान आयले आणि ते सगळे शाळेंतल्यान विद्यार्थी सामान्य नागरीक जाणी अनेक हांगासर एक तर म्हाका कार्यकर्त्यान फोन करून आज सकाळी सांगलें की आपणे गोळा करून 1000 राखयो हांगासर हाडून दिल्ल्यो आसात म्हणून. कित्या खातीर त्या कार्यकर्त्याक त्या मनशाक दिसलें अरे जवाना पर्यंत म्हजे कडल्यान वचपाक जाय कितें ना कितें तरी राखी म्हणून. आमी ही कृतज्ञता जी आसा आमची कर्तव्य भावना जी आसता ती ह्या आमच्या जवानांच्या पांया कडेन समर्पीत करपाचो हो आयचो कार्यक्रम आसा. ह्या कार्यक्रमाक आमच्या सगळ्यांचे भाग्य आसा की आमचे गोंयचे राज्यपाल माननीय राजूजी अशोक गजपती राजूजी हांगासर उपस्थित आसात. तांच्या उपस्थितीन हो कार्यक्रम जाता आणि तांच्या सहकार्यानच हो कार्यक्रम हांगासर जाता. तांच्यांनी म्हटलें हांगासर कार्यक्रम करपाक म्हजी कांयच अडचण ना. ते हांगासर मुद्दम आयिल्ले आसात
हांव तांचो अत्यंत कृतज्ञतापूर्वक उल्लेख आणि नमस्कार करता. त्याच पद्दतीन आयचे हांगासरल्या वक्त्यां बद्दल हांवें उलोवपाची गरज ना. मनोहर भाई कडेन आमचे सगळ्यांचे नातें कितें आसा इतलेंच खरें म्हणजे सांगलें जाल्यारच पुरो जाता. मनोहराक आमी कशा पद्दतीन पळयताले सगळ्यांक खबर आसा. ल्हानसो काय जायना पण मनोहराचे एक ताजे जिवनातले पुनरुज्जीवन तांचे एक क्षण याद करपी असो जो प्रसंग आसा तो साक्षात जाणी उबो केलो अशें योगेशजी सोमण आमच्या मदीं उपस्थित आसा. ते केवळ अभिनेता आसा अशें न्ही, प्रखर राष्ट्रवादाची भुमिका घेवन लोकांसमोर कशी येवपाक जाय. महाराष्ट्र साहित्य परिशदेन वचून थंय ताजे अध्यक्ष आसात ते आज. अभिनेता म्हणून तांचें महाराष्ट्रभर नांव आसा. अन्य तांचे हिंदी सिनेमांनी ताणें काम केल्लें आसा. पण केवळ तें न्ही, ज्या ज्या जाग्याचेर वता थंयसर आपले विचार जे आसात ते प्रखरपण कशें मांडप हाज्या खातीर ते मुद्दम हांगासर आयल्यात. काल राती मेरेन ते सोलापुराक आशिल्ले. केवळ आमच्या सगळ्यांच्या येद्या कार्यक्रमाच्या आग्रा खातीर ते हांगासर आयले. सोलापूरच्यान गाडी घेवन ड्रायव्हिंग करून ते थंयसर पुण्या सकाळी फांतोडेर पावले. सकाळी 5:30ची फ्लायट घेवन आज 6:30 ते गोंयांत आयले आणि आज ते आमच्या मदीं उपस्थित आसात. योगेशजी तुमचो खूब खूब स्वागत. हो कार्यक्रम यशस्वी जावचो म्हणून कश्ट घेवन ते हांगासर आयिल्ले आसात. अशें अनेकांचे सहकार्य लाभलेलें आसता. कितल्या जाणांचें नांव घेवन तुम्ही दर वर्सा हांगासर सहकार्य करतात आणि तुम्ही ज्या पद्दतीन हांगासर आमकां सहकार करतात ते आमकां न्ही, ते आमच्या सेनेवयल्या सगळ्या जवानांची याद करता आमी सगळे जाण. ही याद अशीच कायम उरची म्हणून हो आयचो कार्यक्रम आसा. म्हजी इतलीच अपेक्षा आसा की आमी येणाऱ्या काळात एक शिस्तबद्ध नागरीक म्हणून फुडें येवपाची गरज आसा. डिसिप्लीन, डेडिकेटेड अँड डिवोटेड अशा पद्दतीची म्हणून जैनजीची ओळख जावपाक जाय. ही जी ओळख आसा जैनजीची ती अशी जावपाक जाय. रस्त्यार रावन मुर्दाबाद आणि हें म्हणपी असली आमची जैनजीची ओळख न्ही. राष्ट्रा खातीर, देशा खातीर, समाजातल्या सामान्य व्यक्ती खातीर कितेंय करपी अशी समर्पणाची भावना ज्या मनशाच्या हृदयान आसा अशी आमची जैनजीची ओळख आसा. अशी डिसिप्लीन, शिस्तप्रिय म्हणून आमची ओळख आसा. आमच्या सगळ्या शाळांतल्यान, आमच्या सगळ्या हायर सेकंडरींतल्यान आणि आमच्या कॉलेजांतल्यान अशा पद्दतीचें वातावरण निर्माण जावचें म्हणून आयचो कार्यक्रम आसा. तुम्ही सगळे हांगासर मोठ्या संख्येन आयल्या बद्दल तुमच्या सगळ्यांचें स्वागत आसा. म्हाका संद दिल्या बद्दल हांव 7 मिनटां भितर हांवें म्हजें भाशण हें सोंपयतां. धन्यवाद. देव बरें करूं. नटवू निज कर्तृत्वाने, नटवू निज कर्तृत्वाने, दशशतकांचे दैन्य टाकुनी जागृत करूया जनशक्ती. पराक्रमाची अनप्रतिभेची जगास दावू अभिव्यक्ती. राष्ट्रपुरुष हा सुदृढ करूया पुन्हा एकदा यत्नाने. वैभवशाली भवितव्याला नटवू निज कर्तृत्वाने, नटवू कर्तृत्वाने. सागर लाटा रोज सांगती नव्या युगाची आव्हाने. गिरिशिखरातून ऐकू येती मायभूमीची जयगाणे. ती आव्हाने उभे राहूया ऐक्याने. वैभवशाली भवितव्याला नटवू निज कर्तृत्वाने,
परिश्रमांचा सेतू बांधू संघटनेच्या दळधारे नको कुणाची कृपा आपणा आक्रमू धरती नभसारे व्यक्ती व्यक्तीच्या कर्तृत्वाला उधाण आणू सहजपणे वैभवशाली भवितव्याला नटवू निज कर्तृत्वाने नटवू निज कर्तृत्वाने भेदभावना भिंती पाडू समतेची गाथा गाऊ उच्च नीचता गाडून टाकू नवी दिशा नवगती घेऊ कलिकाळावर मात करूया तेज भारल्या भक्तीने वैभवशाली भवितव्याला नटवू निज कर्तृत्वाने नटवू निज कर्तृत्वाने आज के कार्यक्रम के अवसर पर हमारे साथ है मंच पर आसीन गोवा के राज्यपाल महामहिम राज्यपाल श्री पुष्पापति राजू जी। हम चैतन्य प्रतिष्ठान से आपका हार्दिक स्वागत करते हैं। आप यहाँ आए, आपने आपके व्यस्त समय से भी हमको समय देने की तकलीफ की है, हम आपके बहुत आभारी हैं सर। आज हमारे साथ और भी 2-3 व्यक्तियां हैं जिनका वेलकम करना और अपने आप में गौरवान्वित महसूस कर रही हूँ अपने आप को मैं। यहाँ पर मंच पर आसीन श्रीमती शशि सोनी जी, पद्मश्री सोनी जी हैं। वो एक इंडस्ट्रियलिस्ट है, वो खुद एक अच्छी फैक्ट्री चलाती है और वो भारत से गोवा से एक्सपोर्ट क्वालिटीज़ की प्रोडक्शन में व्यस्त है। मुझे बहुत अच्छा लगा ये जानकर कि एक महिला हमारे यहाँ ऐसी है जो एक्सपोर्ट भी करना जानती है और आज से नहीं कई सालों से कर रही है। और जिसकी आप बेसब्री से इंतज़ार कर रहे हैं वो हमारे आज के प्रमुख वक्ता हैं, मराठी साहित्य परिषद के अध्यक्ष अभिनेता श्री योगेश जी सोमण। गोंयकारा खातीर खरें तर नवें नाव आसचें, कारण आमी सगळ्यांनी योगेश भाई म्हणून पळोवना, आमी सदांच ताका मनोहर भाई म्हणून पळयला उरी द सर्जिकल स्ट्राइक हातून। सो वो हमारा आपके साथ कनेक्शन है। अंत में बहुत अच्छी एक मैं भूली नहीं हूँ, मैं जानती हूँ मैं भूली नहीं हूँ, मैं आपसे इंट्रोडक्शन और वेलकम भी कर रही हूँ। केरल एवं तमिलनाडु के राज्यपाल महामहिम श्री राजेंद्र जी आर्लेकर, जो आज चैतन्य प्रतिष्ठान के अध्यक्ष भी हैं, वो भी मंच पर आसीन हैं। सर आपका भी स्वागत है यहाँ पर। यहाँ जितने सारे शिक्षक आए हैं, जितने सारे मीडिया के पर्सन्स यहाँ मौजूद हैं और टीचिंग फैकल्टी, नॉन टीचिंग फैकल्टी, हेड ऑफ द इंस्टीट्यूशन, आप सभी का यहाँ पर स्वागत है। इस कार्यक्रम अपना स्वागत पर भाषण बंद करने से पहले बस एक 2-4 बातें आपको बताना चाहूँगी कि कुछ संस्कार ऐसे होते हैं कि जो घर में मिलते हैं, कुछ संस्कार ऐसे होते हैं जो स्कूल में मिलते हैं और कुछ संस्कार ऐसे होते हैं जो ऐसे सामाजिक कार्यक्रमों के अंतर्गत मिलते हैं। हमने 12 साल पहले जब देखा कि कुछ ऐसे संस्कारों की बहुत ज़रूरी है बीजारोपण करना, तो हमने इस कार्यक्रम को चुना और सोचा कि जब भी तिरंगा सामने आए, हमारा सैनिक सामने आए और भारत माता सामने आए, तो हर किसी का सर वंदे मातरम कहना चाहिए। हर मुख से बस एक ही आवाज़ आनी चाहिए, वंदे मातरम।
ये तीन चीज़ें जब हमारे सामने आती है, जब हमारा तिरंगा हमारे सामने हो, जब हमारा सैनिक हमारे सामने हो और जब हमारी भारत माता हमारे सामने हो, तो हमारे दिमाग में, हमारे जहन में सिवाय वंदे मातरम का कुछ और विचार नहीं होना चाहिए। बस इसी संस्कारों को लेकर 12 साल पहले हमने सपना देखा था। आज उस सपने को कुछ कुछ साकार होते देख रहे हैं। अभी दिल्ली बहुत दूर है, हम जानते हैं, पर यहाँ से जाने वाला हर बच्चा ये जान ले कि हम जब भी यहाँ पर आते हैं, जब भी हम किसी क्षेत्र में कार्य करते हैं, जो भी कुछ काम करते हैं, बस इसीलिए कर पाते हैं क्योंकि इसने आरक्षण की जगह संरक्षण को चुना है। चाहता तो मोल मजदूरी करके कहीं और अपना पेट पाल सकता था, पर उसने अपने लिए नहीं, भारत भूमि के लिए राष्ट्र सर्वोपरि इस भावना को कायम रखते हुए अपनी पूरी जिंदगी न्यौछावर की है। वो 20-22 साल का नौजवान शायद आपसे थोड़ा ही बड़ा होगा, पर उन इतनी कठिन परिस्थितियों में अगर वो भारत की रक्षा करता है तो हमारा ये दायित्व है कि हम उसके लिए उनकी मजबूत कलाइयों पर एक रक्षा का सूत्र बांधकर उनको ये याद दिलाए कि आप वहाँ अकेले नहीं हैं। हम सारे भारतीयों की, हमारी जो दिल की कामना है, हम आपकी सलामती की दुआ रात दिन मांगते हैं और ये जो विचार है उन तक अगर पहुंचाना है तो इस राखी के सूत्र के माध्यम से हम पहुंचा रहे हैं और इसीलिए शायद हम ये कार्यक्रम कर रहे हैं। इसके आगे भी चलता रहेगा, आपका सहकार्य मिलता रहेगा दिन व दिन। एक और आपको अच्छी बात बतानी है कि इस साल हमारे इस कार्यक्रम की कक्षाएं थोड़ी ज़्यादा फैल गई है। हम मुंबई तक पहुँचे हैं। मुंबई के दादर के इलाके में अरुंधति शाखा है राष्ट्र सेविका समिति की। उनको जब पता चला तो उन्होंने 200 राखियाँ हमारे सैनिक के नाम इस कार्यक्रम के माध्यम से पहुँचाने की हमने विनती की है। हम उनका भी बहुत बहुत धन्यवाद करते हैं। बस आगे का काम चलता रहेगा। मैं आपसे विदा लेती हूँ। धन्यवाद। तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर।